नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन NID 1961 मध्ये गुजरातमधील अहमदाबाद येथे औद्योगिक आरेखन म्हणजेच इंडस्ट्रियल डिझायनिंग या विषयाचे शिक्षण देण्यासाठी NID या संस्थेची स्थापना करण्यात आली. या संस्थेने 1963 ते 64 मध्ये बेसिक डिझाईन, ग्राफिक डिझाईन, वस्तूंचे डिझाईन, व्हिज्युअल कम्युनिकेशन हे अभ्यासक्रम सुरू केले. या संस्थेने आकाशवाणी संच म्हणजेच ट्रान्झिस्टर, गणकयंत्र म्हणजे कॅल्क्युलेटर या वस्तूंचे डिझाईन म्हणजे आरेखन तयार केले. संशोधन संस्था, वैद्यक क्षेत्र. स्वातंत्र्यानंतर वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनासाठी 1949 मध्ये भारतीय वैद्यकीय अनुसंधान परिषदेची म्हणजेच ICMRची स्थापना झाली. या संस्थेवर देशातील वैद्यकीय विद्यापीठे, वैद्यकीय महाविद्यालये, सरकार व खाजगी संशोधन संस्था यांना वैद्यकीय संशोधनासाठी सहकार्य, मार्गदर्शन व आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याची जबाबदारी देण्यात आली. वेगवेगळ्या रोगांवर संशोधन करणारी 26 केंद्रे देशभरात सुरू झाली. या संस्थेच्या संशोधनामुळे क्षयरोग व कुष्ठरोगावर नियंत्रण मिळवणे शक्य झाले. वैद्यक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी प्रगत वैद्यकीय शिक्षण व संशोधनाला गती देण्यासाठी सरकारने ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस म्हणजेच AIIMS या संस्थेची स्थापना केली. या संस्थेवर वैद्यकशास्त्राच्या पदवी व पदव्युत्तर परीक्षांचे अभ्यासक्रम बनविण्याची जबाबदारी टाकली. वैद्यकशास्त्राच्या बहुतांश शाखांमधील पदवी व पदव्युत्तर शिक्षणाच्या सुविधा असलेली महाविद्यालये, संशोधनाच्या चांगल्या सुविधा, सुसज्ज सार्वजनिक हॉस्पिटल्स ही या संस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वैद्यकीय उपचार उपलब्ध करून देणे, परिचारिकांच्या प्रशिक्षणासाठी स्वतंत्र महाविद्यालये, हृदयविकार, मेंदूविकार व नेत्रविकारांवर उपचार करण्यासाठी सुपर स्पेशालिटी केंद्रे या संस्थेने काढली. सरकारने वैद्यकीय क्षेत्राचा विकास करण्यासाठी 1958 मध्ये मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया ही संस्था नव्याने स्थापन करून या संस्थेवर वैद्यकीय शिक्षणाच्या गुणवत्तेच्या निकष निश्चिती व देखरेख आणि तपासणीची जबाबदारी टाकली. मुलांनो, भारतातील वनस्पती व इतर साधनांद्वारे औषधे तयार करून उपचार करण्याची पद्धत म्हणजे आयुर्वेद होय. निसर्गोपचार पद्धत म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात रुग्णाला ठेवून मसाज, लेप यासारख्या गोष्टींचा वापर करून इलाज करणे. युनानी ही औषधोपचार पद्धती जुनी आहे. त्यातही औषधांचे व्यवस्थापन आणि प्रकृतीच्या आकलनाची विशिष्ट तत्वे आहेत. तर होमिओपॅथी ही एक ॲलोपॅथीला पर्यायी असणारी औषधोपचार पद्धती असून तिची सुरुवात 1790 साली जर्मनीत झाली. तर या 4 चिकित्सा पद्धतींमध्ये संशोधन व विकास घडवून आणण्यासाठी 1969 मध्ये सेंट्रल काउन्सिल फॉर रिसर्च इन इंडियन मेडिसिन अँड होमिओपॅथी या संस्थेची स्थापना करण्यात आली. 1979 मध्ये ही संस्था बंद करून तिच्याऐवजी 3 नव्या संस्था स्थापन करण्यात आल्या. त्या पुढीलप्रमाणे: सेंट्रल काउन्सिल फॉर रिसर्च इन युनानी मेडिसिन, सेंट्रल काउन्सिल फॉर रिसर्च इन होमिओपॅथी, सेंट्रल काउन्सिल फॉर रिसर्च इन योग अँड नेचर क्युअर. या संस्थांकडे त्या चिकित्सा पद्धतीनुसार विविध रोगांवर संशोधन, चाचण्या, औषधांच्या प्रमाणीकरणाची जबाबदारी सोपविण्यात आली.